होली खेळली आणि गुढी मारली. तुम्ही जाणा जा जीवाच्या शिव होतो म्हणाल 8 पोट बोट 44 जेजू म्हणतात. देवचा जवनाचा पोटकी रो आणि पोटी कोणाचा बाप होई. सिमरन माय बाबा कोण काय बरे सांगता गो. पण आताच्या टोमॅटो बायबल वाचून भेटल्या माझा. अगो आताच्या भुरग्यांक इतू शिकवण तरी बायबल वाचून तरी कळटा. होय नायका वाचता तो चेडो 17